जय भीम मित्रांनो, गानगोकुळ्या कडूबाई खोरात यांच्याबद्दल हा व्हिडिओ मी आज आपल्याला बनवत आहे। जय भीम महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे। बघा, या भगिनीसाठी आपल्याला काही मदत होत असेल तर आपण त्यांचा अकाउंट नंबर दिलेला आहे, त्या अकाउंट नंबरवर आपण त्यांना मदत करू शकता। एक गरीब व्यक्ती आणि किती गोड आवाज, या आवाजाची जादू सर्व सोशल मीडियावर आता त्यांचे व्हिडिओ व्हायरल झालेले आहे। बघा, त्यांचे गाणे या ठिकाणी 2-3 गाणे मी या व्हिडिओमध्ये दाखवत आहे। वर्ग झालं साहेब आणि सुना झाल्या साहेब, मी सांगतात ज्ञानाच्या गोष्टी, सांगतात ज्ञानाच्या गोष्टी। मायाभिमान विमान माय सोन्यानं भरली ओटी, मायाभिमान विमान माय सोन्यानं भरली ओटी। भाकरीवर बाबासाहेबाची सही आहे, माय बापाहून भीमाच्या उपकार लय हाय र, माय बापाहून भीमाच्या उपकार लय हाय र। तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबाची सही आहे र, तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबाची सही आहे र। काल होताच नजऱ्यावानी गावाबाहेर उपऱ्यावानी, मालमाली नव्हती किंमत होतो जगात कुत्र्यावानी, मालमाली नव्हती किंमत होतो जगात कुत्र्यावानी। तुझी वाढली किंमत कोणाच्या पायी हाय र, तुझी वाढली किंमत कोणाच्या पायी हाय र। हो, तुम्ही खाता त्या भाकरीवर, आपू खातो त्या भाकरीवर बाबासाहेबाची सही हाय र, आपू खातो त्या भाकरीवर बाबासाहेबाची सही हाय र। तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबाची सही हाय र। तर शिकायचो आज बामणाच्या पोराला, आमचा मास्तर शिकायचो आज बामणाच्या पोराला, आमचा मास्तर शिकायचो आज बामणाच्या पोराला। कितीला चारीचा जगेला होता दलित जातीचा, बाबासाहेबाच्या कृपेने सोनं झालं या मातीचं, बाबासाहेबाच्या कृपेने सोनं झालं या मातीचं। आज रुबाब आला या मांग कंबर डोहाराला, आज रुबाब आला या मांग कंबर डोहाराला। आमचा मास्तर शिकायचो आज बामणाच्या पोराला, आमचा मास्तर शिकायचो आज बामणाच्या पोराला। धन्यवाद मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे येणारे सर्व व्हिडिओ आपण